अच्छा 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 आजा आजा शिक्षा गुरु बंद बंद हो भाव कारण एवढी भाव मंडळी बाबू श्रोता मंडळी मध्ये नमस्कार लागिছে गुरुमुळे ठेवा এবং শ্रोता मंडळी के भाव मंडळी एवढी भाव मंडळी मध्ये नमस्कार लागिला वंदे गुरु नमश्च प्रेम भक्ति प्रदायकं शिक्षा गुरु बंद बंद हो भाव कारण बंद हो भाव कारण बंद हो भाव कारण गोटे रात्र यात्रा बोला हेलो खोज नहीं करवार कथा अभाव नहीं करवार कथा यात्रा नंद नंदन चंद बदन कमल वचन नंद नंदन
दिसूच येतो. कृष्णा कृष्णा